गाईज आम्ही चाललोय सामान आणायला बिर्याणी. बिर्याणी म्हणजे पुलाव भात. व्हेज बिर्याणी. साक्षी मला माका काय सांगितलं माहिती हा करू घेऊ भया की म्हणजे ह्या काय डायरेक्ट खाऊ घ्या ना. तुका पण घराकडे काम हा ही म्हणतात काय कामाडी नाही आता. अरे आताच मासे वाजलं. व्हिडिओत सांगितलं नाही साक्षी काय कामाचा नाही. पार्टीच्या ठिकाणी आहेच कामाचा कारण आम्ही गेलो पावभाजीची पार्टी केला ना निस्ता बसा खाऊ किल्ला काय लग्नाचं सामान नंतर काय काय हॅलो ह्या वाटाणे भिजत का वाटाणे नाहीत माझ्याकडे तुम्ही आणिच पोनच वाचता रे कुर्ल्याच रस काव माजुराईला रस चालू खाऊ केव्हा काय तर म्हणताला 4 कुर्ले खाणार किती आम्ही आणूची दुसरे पण झाले तरी भाऊजींका पुन्हा आम्ही पाठूची ह्या कुर्ल्यांसाठी तुम्ही खाना येऊच्याच खाऊक म्हणून. हे कुर्ले लहानच असतले हा कारण हे कुर्ले आता ह्याच्यातले असते ह्याच्यातले उन्हाळ्यातले त्यामुळे ते तर ते लय डॅमेज होते बघा. लय डॅमेज आहेत ते पुणग्यावर गेलेले का म्हणणार कसे म्हणण्यासाठी मी होय नंतर बोलण्याच्या नादात मोबाईल घेऊन गेलो. माझी टोपी आण लवकर. तू वाटलं काय मी ह्याच्यास निलाय की का बेळगाव असून म्हणजे हे बेळगावातला ना या कोकणातला मोबाईल ठेवायचो गपचूप गप. हा मोडते सगळे मी बघते नंतर पटापट हात उचल. अरे पटापट म्हणजे हे बघ पटापट रे देवा तर अशा प्रकारे कुर्ली गेलेली आहे. तर कुर्ली मित्रांनो बरं का कुर्ली कुठे जाणार होती काय नाही यांच्यात तेवढं ताकद नाही पावसाळ्यात जरा त्यांना ताकद येतात. काय रे ही कार्टे दुखतय हे बाबा पकड काय करू. नमस्कार मित्रांनो कलर्स ऑफ कोकणच्या या नव्या खुऱ्या भागात मी विनय घाडीओकर आपले खूप खूप स्वागत करतो. तर आजूबाजूच्या वातावरणावरूनच तुम्हाला कळलं असेल मी कुठे आलो आहे. आज सकाळपासून मी इथेच आहे पूनमताईकडे म्हणजे आपल्या लाडक्या पुणग्याकडे लाडक्या पूनमताईकडे बोला कोया होता हां. तर आज इथे सकाळपासून असल्याचं कारण म्हणजे आज आम्ही 3 रेसिपी केला आहोत टोटल आणि आता ही 4थ्या रेसिपीची तयारी आहे. आधीच्या टायमात ह्या चॅनल चालू केलं आहे नाही कारण की फटाफट आमका 3 तासात आम्ही 3 रेसिपी केलेली आहे. ती खाऊन पिऊन झाले झोप बीप झालेली आहे. आता 4थ्या रेसिपी खात घालतो. ती खायची रेसिपी तुमका दाखवतो आहे. ऐन उन्हाळ्यात आता ही आमका कुर्ले गावलेले आहेत बघा एवढे मोठे कुर्ले किती तरी मोठे कुर्ले. हे कुर्ले लहानच असतले हा कारण हे कुर्ले आता ह्याच्यातले असते ह्याच्यातले उन्हाळ्यातले म्हणजे हे खाडीतले कुर्ले नाही आहोत नाही हे गोड्या पाण्यातले कुर्ले त्यामुळे ते असे ते लय डॅमेज होते बघा. लय डॅमेज आहेत ते पुणग्यावर गेलेले आहेत लय मस्ती करतात. आता असे आमका दाखवतात आमका म्हणणार कसे मोडण्यासाठी मी होय त्यामुळे मोडण्याचं काम माझ्यावर दिलेला त्या आणि आता नवीन रेसिपी सुरुवात करणार आहोत. चूलबिल पेटवलेली हा तर आता आपण सुरुवात करूया. तू द्या कॅमेरा. हां तू ऑपरेट करणार क्या बात आहे. मग तू हे करशील. नाही तूच कर. नको ओके तू नाही मी काय बोलणार नाही तू बोलायचं. मी करतोय पण आता साफ करतोय माझ्याकडे. ओके हय आधी हय काय गो हय क्या हुआ येतं की थांबतं खय येतं तकडे येतय. किती वाजत लागत असता तुमचा कार्यक्रम यो मग उशीर लागतं तकडे. हा ए नंदन मग येतय मी नंदन बोलण्याच्या नादात मोबाईल घेऊन गेलो. माझी टोपी आण लवकर. तू वाटलं काय मी ह्याच्यास निलाय की का बेळगाव असून म्हणजे हे बेळगावातला ना या कोकणातला मोबाईल ठेवायचो गपचूप गप लावून घ्यायचो. तू कॅमेरा रेसिपीच्या नादात बघतो फोन पश्चात वाटलं काय
कोण कोणाक लावतो कोण एवढे आसूसला आसूसला आईला. आता हे मोडूक घेता कॅमेरामॅन मी आहे आणि हे म्हणणार वा. त्या आधी तुमका आधी कुर्ले दाखवते. तुम्ही माझ्या कुर्ल्याची पोरा ती लहानच ही बघा. असं म्हणा, कारण ते कसे येतात तुमका रेसिपी दाखवूसाठी नाहीत, अचानक भयानक मध्ये इलेले आहेत. वळवळतात बघ असले ते खतरनाक. माका धरणाच्या ह्याच्यात असते तयारी ते बघा. काय रे काय रे कसं काय कसं काय दाखव त्यांका कुर्ल्या. तर उन्हाळ्यातले कुर्लेले डॅमेज होत पावसापेक्षा. तर अशा प्रकारे असे हे त्याचे 2 डेंगे आहेत. या साईडचे डेंगरे तसे काहीतरी गायब झालेले आहेत, ते पडलेले कुतूर पडलेत. तर आता आपण पटापट डेंगे मोडून घेऊया. वळवळ करतात पण तसे पटापट डेंगरे होता मोडू ना पटापट. हा मोडून मोडते सगळे, मी बघते नंतर. पटापट हात उचल. अरे पटापट म्हणजे हे बघ झटके झटपट, पटापट. काय नाही यांच्यात तेवढं ताकद नाही. पावसाळ्यात जरा त्यांना ताकद येतात, आमच्या गावात नाही. हा जराशी अरे लय डॅमेज आहे ते कुर्ले. रे देवा तर अशा प्रकारे कुर्ली गेलेली आहे. तर कुर्ली मित्रांनो बरं का, कुर्ली कुठे जाणार होती. हे जोकच आहे हा एक प्रकारचा. ऐगे बाईगे दिसता काय बघ, टकला माझा गायब केलंस बघ. मी ऐसून सांगू शकतोय काय काय आहे तुझी कॅमेरे पकडण्याची स्टाईल. ते असण्याच्या ह्याच्यात काय रे ही कार्टी दुखतंय. काय रे चुकीचं जरा पकडलंय, डेंजर काम केलं ना त्यानं जरा माझा. मी तुला सांगलंय ना हे कुर्ले डॅम्बीस आहेत म्हणून. हे बाबा पकड पकड काय करू. कॅमेरा दे त्याच्याकडे. तर रे थांब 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 कसं आहे ना आता. सोडू शकता खाली गेला की. तकडतो मोडून टाकतो. हो बाजू को रक्त आलं का नाही भाई, डेंजर मध्ये डेंजर. मी सांगले ते का हे कुर्ले आताचे डॅम्बीस आहेत म्हणून. ही सगळ्यात आणि बारकी कुर्ली. हा पा सांगलेलं आहे तुका मी. सगळा परवाडात हालत बेकार. काय पकडलेले डेंजर वाला. माका आमका माहिती आहेत ना हे कुर्ले कसे आहेत ते. पण तशी त्याच्या डेंग्यांमध्ये ताकद दिसत नाही नाही. आणि बारकी होती म्हणून मी काय जास्त. हे पावसातले कुर्ले आहेत ते, म्हणजे गेल्या पावसातले. समजलं. ह्या घेतलंय ना ह्याच्यावरचे कसले खाडीतले जावतात तसे ते भारी राहतात. कसला खैता पकडल्यान. नशीब तू म्हणून राहुल, आम्ही असतो तर. चला अशा प्रकारे काम पत्ती झालेला आपला. तर हे बघा कुर्ले काय दिसता तुझा ढेंगणा दिसता. दिसता नाही तर काय दिसता, दिसत नाही. तर मित्रांनो अशा प्रकारे मस्तपैकी साफबीप करून झालेले आहेत कुर्ले. ह्या कुर्ल्यांची रेसिपी तुमका वही असतात बघूची असतात तर ती मालवणी राहत्यावर, पण इतक्यात नाही, जरा टाईम जाईल. कारण याच्या आधी आम्ही बऱ्याचशा रेसिपी शूट केलेल्या आहेत, त्या जाणार पहिल्या, त्यानंतर ही जाणार, त्यानंतर टाईम जाणार. म्हणून तुमका ही फक्त झलक दाखवलं आहे. रेसिपी तुमका मालवणी राहता चॅनलवर. तर मस्तपैकी असं आपलं कुर्ल्याचं रस्सो तयार झालेलो हा. आगळी वेगळी करतात. आणि त्याच्यात मीठ टाकूचा राहलेला. आता मीठ टाकूचा लगेच टाकूचा की एका जागा झटके पाठावे. टाकूचा राहलेला म्हणजे टाकूचा. मीठ टाकतले माका बरोबर माहिती आहे. आपलं कुर्ल्याचं रस्सो रे होता रे. मी खाऊसाठी वाटी पण भांड पण घेऊन दे. हा आता तुला नाही मका तर नको जा. तुला नाही, तू खाणार नाही ना. नाही नंतर खाणार, आता नाही. म्हणजे आता तू स्वतःच टेस्ट करून सांग ना, म्हणजे टेन्शनच नाही. म्हणजे कसं पण झालं तरी वा काय छानच झालं. कसं पण
झाला तरी वा म्हणणारच नाही. छानच. अशा प्रकारे आपण कोथिंबीर घालून रेसिपीचं समाप्त करता. रस्ता चालू खाओ केव्हा नाही तर म्हणताला 4 कुर्ले खाणार किती, आम्ही आणूची दुसरे पण झाले तरी भाऊजींका पुन्हा आम्ही पाठूची ह्या कुर्ल्यांसाठी तुम्ही खाना येऊच्याच खाऊक म्हणून. आणिच पोनच वाचता रे कुर्ल्याचं रस खाऊक माजुराईला बाजारातले कुर्ले खाण्यापेक्षा ह्या जो कुर्ल्याच्या रस्स्याची चव आहे ती तुम्हाला कुठेच मिळणार नाही, इथेच मिळणार आमच्या नारिंगऱ्यात. आई शपथ सुंदरच झाला खरोखर. बघ खाऊन बघ. चपाती असते तर खायला असते 4-5 चपाती खायला असते. हा मी तुला सांगते भाऊजी खुश होणार माझा. क्या बात आहे. भाऊजी कुठून आणला जे खैसून आणलाच. मी तू आता खायतच राहणारच की व्हिडिओ समाप्त पण करणारच. कर ना तू समाप्त. मी खात नाही ना. आणि तुमका आमचे मसाले हवे असतील तर खालील दिलेल्या नंबरवर तुम्ही कॉन्टॅक्ट करा. ता महत्वाचा आमच्यासाठी जरूरच आहे त्याची. तर आठवणीन तुम्ही आमच्याकडचे मसाले घेवा. तर हे बघा बघा बघ शकत काय कलर आहे. अगदी तुमका मी खरोखर सांगतोय काही गरम सामान टाकण्याची काही जरुरी नाही. इतको मसालो भारी आहे. चला तर मित्रांनो मस्तपैकी रेसिपी करून झालेली आहे. एक नाही तर 4 रेसिपी आम्ही करून झाला मोकळे आता. आणि आता पुढची तयारी म्हणजे अशी आहे, आपली जी सगळी फंटर आहेत त्यांची पार्टी आहे एक छोटीशी, ती आपल्याला आता संध्याकाळी करूची आहे. तो व्हिडिओ आता ह्याच्यातच येता की व्हिडिओ दुसरं होता आता मी तुमका सांगू शकत नाही. तर त्याच्यासाठी आधी आपण जाऊया तकडे. तेजग्या वाट बघतात, त्यानंतर आपण पुढच्या कामगिरीक लागाया. चला तर मित्रांनो तेजग्या येताच पण तोपर्यंत आपली मंडळी काय करतात ती बघूया. हे काहीतरी कोळीत काढीत होती. चार टकली मका दिसतात हैसून. नाना खरे ते नाहीत. अरे काय करतास तर काम जरा शिस्तीत करा. असं काय शिस्तबद्धवाला माणूस तुमका पाठवलेला आहे एवढा मी. हां अरे एक कोपरं अजून एक कोपरं पण नाही झालो. कधीपासून मी माणूस पाठवले जा बाय पटकन आजच्या दिवसात समाप्त कर. 5:45 वाजता येईल. आमच्याकडनं तकडे 4:30 वाजता गेला. हां बघितलं. 4:30 ते 5:30. 4:30 का नाही गेलं 4:30 वाजता माझ्याकडे 5:15 का बाहेर पडले. बघितलं 5:30 झाले. 4:30चं टायमिंग माझ्याकडे रेकॉर्ड आहे. शूटिंग माझी चालू होती तेव्हाची. 4:30 नाही तेव्हा 5 वाजान गेली. यात तर तुका माहिती कचरो माझा 4 वाजता मी उठलोय. मी 4 वाजता तू 4:30 का उठलं काय गो बाय. काय माका सांगलं नाना काय झाला त्यांचा टाइम आउट. परत आम्ही काय जाताना भेटणार. ते जाणार त्याच्यानंतर आम्ही जाणार. कोण रे होय चाललास पण ओके बाय बाय. मित्रांनो तर आज पूनमकडे पार्टी आहे. पार्टीला या संध्याकाळी. हां आ जाओ. हे मुंडकीवर काढ. पार्टी करणार येऊचं आमंत्रण देऊ केलं. म्हणजे मग कोण देऊ काय अजून पुष्पा काय देता. काय आला पाणी सापला. हे बंद कसा आला. चला ओके मध्ये बाय बाय पटापट या. हे संध्याकाळी ये नाही तर रवची परत संध्याकाळी म्हणजे माका रात्रीचं कोळीत काढूचा नवीन कोळीदा. रात्रीचंच काढूचं लागतं. 7:30 आम्ही काढतो. हां मग 7:30 नंतर येऊचा. मग रेसली कसली रेसल झाल्यावर ये मग. 11 ह्याला कारणा देऊ तुझ्याकडे कारणा बरीच रे आता. तर मित्रांनो आता तकडे कोळीत काढूचं काम चालू आहे. तर आजच्या दिवसात कदाचित झाला तर होईल. जरासंच राहलेला तवसर आपण सगळा साधनसामुग्री आणून जाऊया. कसली साधनसामुग्री तर संध्याकाळी आपली छोटीशी पार्टी आहे तुम्हाला सांगितलं आहे त्याची. ही बघा टीम इकडे उभी आहे आपली. हे 2 जण येतात
एवढं सामान आणूचा डेंजरस. याक पहिला म्हाका सांग, दुपारी साक्षी खंय कोलंबी बिलमी ती बघितल्यानंतर ती खबर तर म्हाका दिलंच नाही. कोलंबी बिलबी बघल्या ती साक्षीन कधी बघल्या म्हाका म्हणता 200 रुपयाक भारी कोलंबी होती. ती माका आता संध्याकाळी सांगल्यान ते मग एवढा लेट सांगणं उपयोग काय तेव्हा आहे? सांगलं नसती ते मग फालतूगिरी. चला बसा आता वेजच करूचा लागणार आहे. बस तो बघ. बाय बाय चल. येस दिसतोच जरा जरा. सेल्फी कॅमेरा सेल्फी करूचो असतात तर ह्या दोनदा दाबून सरळ होता, तीनदा दाबून हे बघ 1 2 3. ओके पकड. आता पुढे कर. गाईज आम्ही चाललोय सामान आणायला बिर्याणी. बिर्याणी बिर्याणी म्हणजे पुलाव भात. नाव व्हेज पण बिर्याणी व्हेज बिर्याणी. चलो बाय बाय. अरे बाबल्याक तुम्ही आमंत्रण नाही दिलास. ना तो आता बिझी माणूस बाबा. हो माझा फोन आपा ओके बाय बाय. असता बुधवारची आज वार काय बुधवार. क्या हुआ पिशी तर आपण माझ्याकडे जा कॉन्ट्रॅक्ट. आणि तुम्ही कसं केलं काय पुणग्याक फोन लाव ना. बोलला तुम्ही काय तर हा ना माका येत नाही. आपण त्याच्याकडे काय आता माका कसं कळणार. घेतोय पैसे तू देणार. राशनच भर मग. थोडा थोडा काय लग्नाचं सामान नंतर. काय काय हॅलो ह्या वाट्याने भिजत का. वाटाणे नाहीत माझ्याकडे. तुम्ही काय करू नको बात येऊन फोडण्याचं बात करा. आराच्या बारा सकाळी आज बुधवार मिळगावचा बाजार होतो. मग खय होतस तू. आपण खूप नाही होतो. मग काय नको आता रवा दे. हां ओके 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 ओके. ओके ओके. ही कोण खाणार नाही ना या पानबिन काय. हां माका देवा या 10-20 रुपयाची द्या. विचार. अरे हे बघ हिरो आजच्या गावात 20 काळे बिळे करून येईल एकदम. अरे डेंजर. तू हात लावलास म्हणून घेतो पैसे तू देणार. बरोबर आहे. तुका गो का बाबा नको ना गो मसाला गोड. त्याका वडापावच खाऊचो अरे गप रे. ना. नाही चाहिए तो पण जरा सोच ले. हा की नाही हा सगळंच मिळतं. फक्त मटरची कमी आहे. बाकी सगळं झालं ना आपला घेऊन. हा, आणि पापडाचं एक पाकिट पाकिट आणि लोणचं द्या. खूप पापड असतील त्याच्याकडे. अनुक सांगल्यान त्यांनी सकाळी. त्यांनी सांग काय देणार नाही. पार्टी हा कोणाची माझी की तुमची सगळ्यांची कसं काय म्हणजे. तुझ्याकडनं मी फक्त आल्या लसणीची पेस्ट दे. 2 कांदे. तुमची पार्टी भारीच आहे पण. बाबलो 4 हात लांब तो बरोच मग. आणि खड्या मसाल्याचं पाकिट द्या. आता तो आता तर 4 जिन्नस जास्ती पण घेत. टेन्शन नाही मला. सगळे मसाले दिसले. चला बाबा एकदा झाला सामान घेऊन. मटार नाही खाल्ला. म्हणजे खाल्ला वाटाणे भिजत का. नाही वाटाणे खाली मटार बघूया. चल मग. आता आम्ही चाललोय गांगेश्वराच्या देवळाकडे. मटर राही. मटण आणू पनीर नाही मेल्या गावात. नको बस झाला. वडापाव खाय काय करते गप चल ना. वडापाव खाण्यात कळ काय काढूचे. वडापाव खाऊचो असता. आम्ही गेला होता राजू काकांच्या दुकानाकडे. हे आहे गांगेश्वराचं मंदिर. पान खाता बघा.
हां मग वाटाणे नाही ना, वाटाणे घेऊया. ए वाटाणे घेऊ, वाटाणे घेऊ. चला मित्रांनो, अशा प्रकारे आपला सामान पण घेऊन झालेला आणि आता आम्ही चलो चल जाऊ घराकडे. आवाज गेलो का नाही? ते तू पान खाल्लं का? बरोबर लागलं. नशीब. बहुत मजबूत आहे वातावरण. 5 रुपये. मी कार्तिकी बोलत होती. घरात रवा हाली रवले 4-10 दिवस. साक्षी मला मागं काय सांगितलं माहिती हा, करू की होया की म्हणजे ह्या काय डायरेक्ट खाऊ घ्या ना. रेकॉर्ड करायचं याच्यात सांग दे. बघा साक्षी कामाडी नाही हा. आम्ही दोघांच आणि तुमका वाटतं तर कामाडी कार्तिक भांडे घासून ठेवलेला माका बोल काय काय सांगले गौरव काय करणार? गौरवची उडवणार आहो. ते का रडू रडू ते का रडवणार रडवणार. आता तो कार्तिकीचा कट्टर दुश्मन झालेलो हा. रात्रभर टॅड्या करीत होतो. खरंच मी बोललो रात्री आवाज कर टॅड्या येता यो. चला guys, आता आपण भेटूया पार्टी करताना. त्याच्याकडे काय ही पिशी घेऊन जाऊची तू कपून गाड्या आता. तुका पण घराकडे काम हा. ही म्हणतात काय कामाडी नाही आता. अरे आताच मासे वाजलं. व्हिडिओत सांगितलं नाही साक्षी काय कामाचा नाही. बघ. पार्टीच्या ठिकाणी नाही का कामाचं, कारण आम्ही गेलो पावभाजीची पार्टी केला ना. निस्ता बसा खाऊ किल्ला हा. भांडी पण नाही घासलं की काय नाही. भांडी कसं आपल्याकडे माणूस हा ना. हे जावा लवकर त्याड्या. चलो बाय बाय. आणिच पोनच वाचता रे कुर्ल्याचं रचो काव माजूर